एक काय असा होता की या देशात सगळीकडे मुघलांची सत्ता होती, उत्तरेमध्ये तर मुघलांची विशेष सत्ता गाजवली। आज या देशात असे काही भाग आहेत जिकडे मोगल अनेक प्रयत्न करून सुद्धा सत्ता मिळवू शकले नाहीत। आज अशाच एका वीर योद्ध्याचा इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यांच्या पराक्रमामुळे दिल्लीच्या सुलतानाला आणि मोगलांना पूर्वोत्तर राज्यांमध्ये विजय मिळवता आला नाही। एवढंच काय, आसाम राज्यातील योद्ध्यांनी तब्बल 17 वेळा मुघलांचं आक्रमण परतावून लावलं आणि पूर्वोत्तर राज्य अजिंक्य ठेवलं। याच पराक्रमात सिंहाचा वाटा असलेल्या अनेक शूर राजांपैकी योद्ध्यांपैकी एक नाव आहे लाचित बोरफुकन। 1600च्या शतकात मुघल साम्राज्य सत्तेच्या शिखरावरती होतं। जगातला सगळ्यात मोठा शक्तिशाली साम्राज्यापैकी एक होण्याकडे मुघल सत्तेची वाटचाल सुरू होती। सगळ्यात मोठं साम्राज्य होण्यासाठी जी शक्तिशाली सेना लागते ना, ती त्या काळामध्ये मोगल सत्तेकडे होती। साम दाम दंड भेद या सगळ्या मार्गांचा अवलंब करून मोगलांनी जवळजवळ सगळा भारत, सगळा देश आपल्या अंमलाखाली आणला होता। त्यानंतर त्यांच्या क्रूर आणि धर्मांध राज्यकारभारामुळे अनेक ठिकाणी उठाव झाले आणि मुघल राजवट काही कालांतराने संपुष्टात आली। राजा प्रताप सिंहांच्या काळात अहम सामन्याचा सेनापती मोमाई तांबलू पहिले बोरबुरुआ म्हणजेच उत्तर आसामचे राज्यपाल सुद्धा होते। त्यांचा मुलगा लाचित याला त्यांनी लहानपणापासून सेना कौशल्य, शास्त्र आणि इतर सगळ्या प्रकारचं शिक्षण दिलं। लाचित यांचं सगळं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना अहोम स्वर्गदेवाच्या ध्वजवाहकाचं पद मिळालं। सोल्दर बरुआ हे पद खाजगी सजीवाचं होतं। आपल्या वडिलांकडून लाचित यांनी राज्य कर्तव्याप्रती निष्ठा, आपली जबाबदारी, कुठल्याही परिस्थितीमध्ये चोख सांभाळणे व प्रामाणिकपणा हे गुण घेतले। त्यांनी स्वतःला युद्धाच्या तयारीमध्ये झोकून दिले। ते कडक शिस्तीचे होते व परिश्रम करणे हा त्यांचा स्थायी स्वभाव होता। त्यांनी त्यांच्या कर्तव्याप्रती निष्ठा अडळ होती। समोर किती असले तरी आपण आपलं कर्तव्य करण्यापासून चुकायचं नाही हा त्यांचा दंडक होता। आणि म्हणूनच युद्धाच्या महत्त्वाच्या प्रसंगी सुद्धा जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांचे काका कर्तव्यात कसूर करीत आहेत, तेव्हा त्यांनी त्यांच्या काकांचा शिरच्छेद केला। ऑगस्ट 1667 मध्ये लाचित यांच्यासह अटन बुरागव्हन यांना गुवाहाटी येथे जाण्यासाठी अहम सैन्याचं नेतृत्व मिळालं। त्यानंतर त्यांनी नोव्हेंबर 1667 मध्ये इताकुली किल्ला मोगलांकडून काबीज केला आणि मोगल सैन्याला मानसच्या पुढे नेलं। त्यांनी फौजदार फिरोज खानाला युद्ध कैदी म्हणून बंदिस्त केलं। डिसेंबर 1667 मध्ये बादशाह औरंगजेबाला मुघल सैन्याच्या पराभवाविषयी समजलं। त्यानं मोठं सैन्य अहम सेनेचा पाडाव करण्यासाठी पाठवलं। त्यात त्यानं इतर सैन्यासोबत 30,000 पायदळ, 21 राजपूत सेनापती, त्यांची सेना 18,000 घोडेस्वार तसे 2,000 तिरंदाज व 40 नौका पाठवल्या। शिवाय राजा रामसिंहाची स्वतःची मोठी सेना होती। मुघल सैन्यानं चाल घेऊन अहोम सैन्यात अंतर्गत भेदभाव निर्माण केले। त्यांनी एक बाण अहोम सैन्याच्या छावणीमध्ये सोडला। त्या बाणासोबत एक पत्रही होतं। त्यात लाचित यांना मुघलांनी संदेश दिला होता की त्यांनी 1 लाख रुपये घ्यावे व गुवाहाटी मधून सैन्य मागे घ्यावं। यामुळे अहोम राजाच्या मनात लाचित यांच्याविषयी संदेह निर्माण झाला। पण अटल बुरागव्हन यांनी मात्र राजाच्या मनात लाचित यांच्याविषयी असलेले क्लिष्म दूर केलं। यानंतर मुघल सैन्यानं अहम सैन्याला आमने-सामने लढण्यासाठी पठारावरती बोलावलं। अहम राजानं लाचित यांना हे आव्हान स्वीकारण्यास पाठवलं। आलाबो येथे अहम सैन्याचा सामना करण्यासाठी मुघल सैन्याची छोटी तुकडी सज्ज झाली। या तुकडीचं नेतृत्व मीर नवाब करत होता। अहम सैन्यानं यासाठी मजबूत तयारी केली। आपलं जास्तीचं सैन्य त्यांनी खंदकामध्ये लपवलं आणि मुघल सैन्यावरती हल्ला केला। यानं मुघल सैन्याची दानादान उडवली। अहम सैन्यानं मीर नवाबला बंदिस्त केलं। या पराभवाने चिडलेल्या मुघल सैन्यानं अहम सैन्यावरती जोरदार आक्रमण केलं, ज्यात 10,000 अहम सैनिक शहीद झाले। लाचित यांनी मात्र आपलं सैन्य यानंतर इताकुली किल्ल्यापर्यंत हरवलं। युद्ध सुरू असतानाच अहम राजा महाराज चक्रध्वज सिंह यांचं निधन झालं। यानंतर उत्तराधिकारी म्हणून राजा उदयादित्य सिंह यांची निवड झाली। त्यामुळे आपलं कुठलेच डावपेच यशस्वी होत नाही ते पाहून राजा रामसिंह यानं अहोम सैन्याला संदेश पाठवला। अहोम सैन्य गुवाहाटी मधून मागे घ्यावं, 1639 साली झालेल्या कराराप्रमाणे आपल्या हद्दीमध्ये जावं, यासाठी त्यांना 3 लाख रुपये देण्यात येतील। हा प्रस्ताव अटन बुरागव्हन यांनी फडकावून लावला, कारण त्यांना संशय होता की दिल्लीमधील मुघल सम्राट हे कदापि सहन करणार नाही। याच वेळी मुघल सैन्याचा प्रमुख, नौसेनेचा प्रमुख मुन्नावर खान रामसिंह याला जाऊन मिळाला।
त्यांना औरंगजेबाकडून संदेश आणला की अहोम सैन्याशी मैत्री नाही तर युद्ध करण्यात यावं. रामसिंह आला आता परत पूर्ण शक्तीनिशी अहोम सैन्यावरती चालून जाण्याखेरीज पर्याय उरला नाही. यावेळी लाचित प्रकृती अस्तावस्थेमुळे युद्धाकडे नीट लक्ष देऊ शकले नाहीत. आलाबो येथील पराभवामुळे अहोम सैन्याचं मानसिक खच्चीकरण झालं होतं. त्यात मुघलांचं प्रचंड एवढं सैन्य पाहून त्यांचा धीर खचला. तेथून पळून जावं असं सैन्याच्या मनात येऊ लागलं. या सगळ्याची कल्पना येताच लाचित यांनी आजारपणातून उठून 7 युद्धनौका समुद्रात सोडण्याचा आदेश दिला आणि स्वतः या मोहिमेचं सारथ्य करण्यात ते सज्ज झाले. त्यांनी ठामपणे सांगितलं की काही झालं तरी मातृभूमी सोडून ते कुठेही जाणार नाहीत. आजारपणातून उठून समोर उभ्या राहिलेल्या आपल्या सेनापतीचा निग्रह पाहून त्याचं बोल ऐकून अहोम सैनिक परत युद्धासाठी सगळ्या शक्तीनिशी सज्ज झाले. सगळे सैनिक लाचित यांच्या बरोबर उभे राहिले आणि सैन्याचा आकडा वाढू लागला. नदीच्या मध्ये लाचित यांनी नौका आणल्या आणि मोगल सैन्याचा सामना करण्यासाठी ते सज्ज झाले. अहोम सैन्याच्या नौका लहान होत्या पण युद्धातील डावपेचात्मक हालचाली करण्यासाठी मात्र त्या सक्षम होत्या. या उलट मोगल सैन्याच्या अजस्र नौकांच्या हालचालींवरती त्यांच्या आकारामुळे मर्यादा होती. मोगल नौका हालचाल करू शकत नसल्याने नदीमध्ये अडकल्या व तुंब युद्धामध्ये अहोम सैन्यानं मुघल सैन्याचा दारुण पराभव केला. मुघल नौसेनाधिपती मुन्नावार खान युद्धात ठार झाला. याशिवाय अनेक सैनिक सेनापती सुद्धा या युद्धात ठार झाले. अहोम सैन्यानं मुघल सैन्याचा मानसपर्यंत पाठलाग केला. मानस ही अहोम राज्याची पश्चिमी सीमा नदी होती, पश्चिमी सीमा होती. लाली त्यांनी त्यांच्या सैनिकांना मुघलांच्या पलटवाराविषयी सतर्क राहण्यास सांगितलं होतं. हे युद्ध 1671च्या मार्च महिन्यात झाला अंदाजा. या सैन्यामध्ये लाचित यांनी त्यांच्या सैन्यासह पराक्रम गाजवून अहोम राज्याचं रक्षण केलं व अहोम राज्याचा सन्मान परत मिळवून दिला. परंतु युद्धाच्या परिश्रमांमुळे त्यांची प्रकृती ढासळली. त्या आजारपणातून ते बरे होऊ शकले नाहीत. अखेर एप्रिल 1672 मध्ये लाचित यांनी अखेरचा श्वास घेतला. राजा उदयादित्य यांनी ललित यांची समाधी लचित मैदान हुलुंगपारा जोरहाट येथे बांधली. खडकवासला येथील नॅशनल डिफेन्स अकॅडमी येथे 2000 साली आसामचे राज्यपाल लेफ्टनंट जनरल S.K. सिन्हा यांनी लाचित बोरफुकन यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तर दरवर्षी नॅशनल डिफेन्स अकॅडमी येथून उत्तीर्ण होणाऱ्या सर्वोत्कृष्ट कॅडेटला लाचित मेडलनी सन्मानित केलं जातं. 24 नोव्हेंबर हा दिवस लाचित दिवस म्हणून लाचित बोरफुकन यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. भारताच्या इतिहासात लचित बोरफुकन यांचं योगदान मोठं आहे. या पराक्रमी योद्ध्यास या निमित्तानं का होईना पण मी निलेश जगताप मानाचा मुजरा करतो.